फ्रेंड्स, आज मी तुम्हाला कलर रंगून दाखवून आले. चला आपण लाल कलर देऊयात. आता चताला रंगून झाले. आता आपण पिंडीला ऑरेंज कलर देऊयात. आता पिंड रंगून झालेली आहे. आता आपण दरवाजाला पर्पल कलर देऊयात. आता दरवाजा रंगून झाले. इथं आपण पर्पल कलर देऊयात. आता आपण पायऱ्याला ब्लॅक कलर देऊयात. इथं आपण ग्रीन कलर देऊयात. आता घर रंगून तयार आहे. बाय.